नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकणच्या मातीतून सुरू झालेल्या आणि गेली 37 वर्ष निर्भीड, विश्वासार्ह व जनतेच्या प्रश्नांना सातत्याने वाचा फोडणाऱ्या दैनिक कोकण सातचा 37वा वर्धापन दिन सोहळा सोमवार 20 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी येथील राजवाडा बँक्वेट हॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं प्रशासनातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला जाणार आहे. पाहूयात. निर्भीड, विश्वासार्ह आणि सडेतोड हे ब्रीद वाक्य कायम झोपत कोकण साधनं गेल्या 3 दशकांहून अधिक काळ कोकणातील जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलंय. ग्रामीण भागातील विकास, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, शिक्षण, पर्यटन, सामाजिक प्रश्न आणि लोकहिताच्या विषयांना प्राधान्य देत कोकण साधनं वाचकांचा विश्वास संपादन केलाय. आज कोकणातील एक प्रभावी, विश्वासार्ह माध्यम म्हणून दैनिक कोकण सातची ओळख निर्माण झाली आहे. या वर्धापन दिन सोहळ्याचं विशेष आकर्षण म्हणजे बदलतं कोकण या विशेषांकाचं मान्यवरांच्या हस्ते होणारं प्रकाशन. या विशेषांकातून कोकणातील बदलतं चित्र, विकासाची वाटचाल, विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्व, प्रशासनातील सकारात्मक बदल, उद्योग, पर्यटन, शिक्षण, कृषी, सामाजिक उपक्रम आणि भविष्यातील विकासाच्या संधी यांचा सविस्तर वेध घेण्यात आला. याचबरोबर शासकीय सेवेत प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे आणि लोकाभिमुख कार्य करणाऱ्या विविध विभागातील कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात येतोय. आपल्या कामातून समाजात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, वाचक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन कोकण सातचे संपादक संचालक संजय ढवळीकर आणि मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी केलंय. देवगड तहसीलदार कार्यालय इथं आंबा बागायतदार संघटनेच्या वतीने सोमवारी 20 जुलैला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्याचं नियोजित होतं. मात्र काही कारणास्तव हे उपोषण आम्ही स्थगित करत असल्याची माहिती आंबा काजू बागायतदार संघटनेचे अध्यक्ष काका ढोके यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार. काल आंबा काजू बागायतदार संघटनेमार्फत जो 20 तारीखला दिल्ली जंतर मंतर येथे जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनासाठी आम्ही पाठिंबा जाहीर करून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण देवगड येथे करण्याचं नियोजित केलं होतं. परंतु मध्येच आता शनिवार रविवार आला आणि जमावबंदी पण आहे आणि आम्हाला ज्या परवानग्या घ्यायच्या होत्या त्या परवानग्या मिळाल्या नाही. त्यामुळे आत्ता जे सध्याचं जे आंदोलन आहे ते आम्ही स्थगित करत आहोत. परंतु येत्या काळात ज्या पद्धतीत आता सोनम वांगचुक साहेबांना काल बळजबरीने पोलीस बळाचा वापर करून त्या आंदोलन स्थळावरून उठविण्यात आलं, म्हणजे असा प्रकार हा इंग्रजांच्या काळात पण माझ्या मते घडलेला नसेल. कारण ज्यावेळी गांधीजी किंवा सत्याग्रहाची आंदोलनं होत होती त्या काळात पण असे प्रकार घडलेले नव्हते. इंग्रजसुद्धा संवाद करायचे किंवा अण्णा हजारेंचं आंदोलन झालं होतं हे मी कालही म्हणालो होतो. त्यावेळी अण्णा हजारेंच्या आंदोलनाचे संवाद चालू होते. त्याच्यानंतर त्यांचंही आंदोलन कसं क्षमवता येईल हे त्या सरकारने प्रयत्न केला. परंतु आज शेतकऱ्यांवरती कुठल्याही प्रकारच्या केसेस वगैरे होऊ नये, आम्ही रितसर परवानगी घेऊन हे भविष्य काळात आम्ही आंदोलन करू एवढं तर नक्कीच आहे. आणि जे जंतर मंतरवरती 20 तारीखला होणारं आंदोलन आहे उद्याच्या, त्याला आमचा आंबा बागायतदार शेतकरी संघटनेचा पाठिंबा असेल. धन्यवाद. देवगडमधील एका मूक दाम्पत्यानं आपल्या कलेच्या जोरावर केवळ संसारच नाही तर स्वतःची वेगळी ओळखही निर्माण केली आहे.
बोलता आणि ऐकता येत नसतानाही सजावटीच्या कलाकृतीतून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी यशाचं सुंदर शिखर गाठलं आहे. पाहूयात साक्षी आणि नयन परब यांच्या प्रेरणादायी प्रवासाची खास स्टोरी. देवगड तालुक्यातील साक्षी आणि नयन प्रमोद परब हे जन्मापासूनच मुके आहेत. पण नियतीनं शब्द हिरावून घेतले असले तरी जिद्द, मेहनत आणि कल्पकतेची अमूल्य भेट त्यांना दिली आहे. आज त्यांचा संसार विश्वास, प्रेम आणि अबोल संवादावर उभा आहे. चंद्रशेखर सोनवणे पाटील. मूळ माझं मी नलावड्यांची इथलीच आहे. मी बेलवाडीतल्या नलावड्यांची मी मुलगी. आणि माझं पण लव्ह मॅरेजच आहे. आणि आमचं लग्न 93 साली आमचं लग्न झालं. त्याच्यानंतर माझा मोठा मुलगा आहे. आणि साक्षीचा जन्म त्याच्या पाठी 7-8 वर्षांनी साक्षी जन्माला आली. साक्षी जन्माला आली म्हणजे लक्ष्मीच आली आमच्या घरी. जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं की तिला असा काही प्रॉब्लेम असेल, किंवा आम्ही आमच्या घरातही असं काही बघितलं नव्हतं मूल, की ऐकणारं बोलणारं मूल असं. आम्हाला काहीच माहिती होतं की अशी स्पेशल चाइल्ड असतात, पण ते आम्ही प्रत्यक्षात कधी असं बघितलेलं नव्हतं. आणि साक्षीचा हा प्रॉब्लेम आम्हाला जेव्हा ती वर्षाची होती तेव्हा आम्हाला समजलं. दिवाळी होती आणि फटाक्यांना ती घाबरत नव्हती. त्यावेळेला आम्हाला समजलं की तिला ऐकायला आणि बोलता येत नाही. मग तिथून तिला ट्रीटमेंट म्हणजे तिथून आम्ही अरुण नलावड्यांकडे घेऊन गेलो रत्नागिरीला. तिथून मग कोल्हापूर, तिथून मुंबई, असं मग 14 वर्ष मी खूप तिच्यासाठी हे केलं की आता तिला हे असं केलं तर ती बोलू शकेल. एक तिचं ऑपरेशन पण झालं छोटंसं. तिच्या कानात गाठ होती एक अशी याची, ते पण मी ऑपरेशन करून घेतलं. मला वाटलं की आता ती ह्याच्यातून थोडं तिला काहीतरी होईल, पण तिला लॉसच 100% असल्यामुळे तिला मशीन जरी लावलं, मशीनही घेतलं मी 2 प्रकारचं. तिला मशीन लावल्यानंतरही तिला थोडं असं ऐकायला यायचं. मुंबईत आमचं कोणी नसल्यामुळे तिला स्पीच थेरपी म्हणजे शाळा, ह्या सगळ्यापासून तिला म्हणजे त्याचा फायदा झाला असता तिला, की ती शाळेत असती मुंबईत तर तिला त्याचा फायदा झाला असता, ती तिथे शिकली असती चांगली. पण आमचं मुंबईत कोणी नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती थोडी अशी हे असल्यामुळे आम्ही काही तिला मुंबईत घेऊन राहू नाही शकले. मी, माझा मुलगा इथे. आणि मग मी तिथून इथे आले आणि नंतर मला समजलं की आता तिला किती जरी काही केलं तरी तिला मशीन हा एक आहे पर्याय, पण मशीनने पण तिला तेवढं काय ऐकायला येत नव्हतं. पण ती मुळातच एवढी हुशार आणि ती तल्लख बुद्धीची ना, की तिला कुठलीही गोष्ट म्हणजे तुम्ही सांगितलात की ती म्हणजे पटकन ती कॅच करायची, काही असून दे. आणि तिचा 6th सेन्स इतका जबरदस्त ना, म्हणजे आम्ही काहीही बोललो किंवा काही हे केलं तरी पण तिला ते ऐकायला किंवा बोलता जरी येत नसलं तरी ती ते सगळं पटकन आत्मसात करायची. लहानपणापासूनच साक्षीला चित्रकला, डेकोरेशन आणि सर्जनशील कामांची आवड. त्याच्यानंतर मग मी तिला मूकबधिर विद्यालय अभ्यंकर रत्नागिरीला होते, 3-4 महिने होते तिथे. मग तिथे मी स्वतः त्यांची साईन लँग्वेज शिकून घेतली, आई वगैरे असं. मग त्याच्यात त्या शब्दचिठ्ठ्या बनवायचं असं सगळं मी थोडंसं त्यांच्याकडनं शिकून घेऊन मी तिला इथे मग आल्यावर तिला ते शिकवायची. त्या स्कूलला तिथे शिक्षक होते असं स्पेशल चाइल्डला शिकवणारे, अशा स्पेशल मुलांना, मूकबधिर मुलांना शिकवणारे डोईफोडे सर, जंजाळ सर. मग त्यांच्या ह्याच्याखाली ती सगळं अभ्यास वगैरे करायची. तिथे मी तिला नेऊन बसवायची शाळेत आणि ती चांगला म्हणजे अभ्यास वगैरे करायला लागली. तिथे थोडं त्या मुलांबरोबर ड्रॉइंग असं करून ती तिथे 3री-4थी पर्यंत. बाकी नॉर्मल मुलांचे पण जे शिक्षक होते तेही खूप मदत करायचे साक्षीला अभ्यास शिकवायसाठी. त्याही टीचर मीना मोहनकर म्हणून होती माझी, म्हणजे ती पण त्या शाळेत शिक्षिका होत्या. दुसऱ्या एक घाटे मॅडम म्हणून होत्या, त्या भरपूर म्हणजे साक्षीला खूप हे करायच्या, खूप चांगलं शिकवायच्या वगैरे. असं करून तिचं तिथे 3री-4थी नंतर मग आम्ही पुण्याला गेलो. तिथे विमाननगरला मूकबधिर विद्यालयाला आम्ही तिला हे केलं, ॲडमिशन घेतलं. तिथे 3-4 महिने होतं आणि नंतर मग हे कोरोनाचं हे सुरू झालं आणि त्यात तिचं शाळेचं भरपूर हे झालं, म्हणजे नाही जाऊ शकलं. मग नंतर शाळा बंद झाल्या. मग मी पुन्हा इकडे आले आणि मग तिची आवड जास्त, चित्रकलेत तिची जास्त आवड होती.
मग ती कुठलंही चित्र असून देत, फुलपाखरू असून देत, फूल असून देत, ती ते बघेल, जसं बघेल तसंच्या तसं ती चित्र काढायची. आणि नंतर मग तिला डान्सची आवड, म्हणजे ते डान्स तर म्हणजे काही असं मी दाखवलं ना, असं तिला ऐकायला काही येत जरी नसलं तरी मी जसं जसं तिला स्टेप्स दाखवायची तशा तशा ती स्टेप करायची आणि ती डान्स करायची. नंतर मग गांधी मॅडमकडे कथ्थकला तिला मी घातलं, मी तिच्याबरोबर जायला लागले आणि कथ्थकची पहिली परीक्षा आम्ही दोघींनी मिळून दिली. त्याचं सर्टिफिकेट वगैरे आम्हाला मिळालं, तिलाही मिळालं. आणि आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये आम्ही मोठ्या होतो आणि त्याच्यात ती एकटीच लहान होती, पण ती सगळे ते तोडे वगैरे सगळं मॅडम सारख्या म्हणायच्या, गांधी मॅडम साक्षी बरोबर करते, साक्षी बरोबर करते. आणि सगळ्यांना कौतुक वाटायचं की अरे हिला याचं अगदी ऐकण्या बोलण्याचं ऐकायला येत नसताना ही कसं काय इतकं हे करते. पण ती मुळातच तिचं इतकी हुशार होती ना, ती म्हणजे आहेच हुशार ती खूप. आणि ते सगळं ती डान्स वगैरे असेल ना ते ती सगळं व्यवस्थित हे करायची. नंतर चित्रकलेची आवड तिला, जसं चित्र बघेल तसंच्या तसं काढायची. आणि मी नितेश राणेंचं स्वाभिमान पक्षा म्हणजे मी होते आणि त्यावेळेला मी ते साहेबांची मी ते हे घेऊन यायचे प्लेट वाटायसाठी. त्यावेळेला त्याच्यावरचं बघून ती अशी चित्र काढलं तिने, म्हणजे साहेबांची तिने 2-4 चित्र काढलीच आहेत, भरपूर काढली. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन भरपूर चित्र म्हणजे जेवढे तिचे हे असतील ना, काय बघेल ते चित्र जसंच्या तसं ती काढायला शिकली. आणि नंतर मग इकडे एक शिक्षक होते साईमाच्या इथे, ते चित्रकला शिकवायचे. मग ते तिला शिकवायसाठी यायचे घरी. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली थोडं थोडं ती आणखीन जास्त चांगलं तिला काढता यायला लागलं. आणि मग ही साहेबांची तिने 2-3 चित्र काढलीत. हे एक चित्र काढलेलं ते आता तुम्हाला मी दाखवते. म्हणजे असं तिचं जसं बघेल, म्हणजे तिने हे चित्र आहे ना साहेबांचं ह्याच्यावर होतं ना, ते मी वाटायला जे आणायचे ना, हा पॅम्पलेट त्याच्यावर असायचं, त्याच्यावरचं तिने हे चित्र काढलं साहेबांचं बघून. म्हणजे तिची चित्रकलेची आवड म्हणजे इतकं हे होतं ना की काही बघितलं ना, कलात्मक दृष्टी तिची, म्हणजे कुणाला काय दिसेल, कलर संगती, कलरचं तिला म्हणजे हा कलर कोणाला चांगला दिसेल, कुणाला काय चांगलं दिसेल असं. तर नयन साइन लँग्वेजचे प्रशिक्षण देत होता. कोरोना काळात ऑनलाईन साइन लँग्वेज वर्गातून दोघांची ओळख झाली, मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर प्रेमात झालं. आम्हाला समजलं की ऑनलाईन असं शिकवतात साइन लँग्वेज. मग त्याच्यात नयन होता, नयन तिथे साइन लँग्वेज शिकवायला लागला तिला. आणि त्यांचं मग मोबाईलवरूनच त्यांची ओळख झाली. मग त्यांचा ग्रुप असायचा सर्वांचा. आणि त्यावेळेला साक्षी आमची 15 वर्षाची होती. आणि मग ओळख झाली, हळूहळू ओळखीचं रूपांतर प्रेमात घडलं. आम्हाला म्हणजे तिने मला पहिलं सांगितलं की मला असा असा हा मुलगा आहे, असा तो मला आवडतोय. पण मीच तिला म्हटलं की नाही, आता ही वेळ नाही आहे आणि आता असा काय विचार तू आणू नकोस असं. आणि प्रत्येक गोष्ट ती माझ्याशी शेअर करणार, काही असून देत, काही कोणी जरी काही बोललं, कोणी तिला काय हे केलं तरी ती प्रत्येक गोष्ट मला येऊन सांगायची. आणि त्या ह्याच्यात तिने सांगितलं, आम्ही मग म्हटलं तिला की नाही, आधी आपण बघूया मुलगा कसा आहे. मला भीती होती ना की माझी मुलगी अशी आहे, तिला सांभाळणारा मुलगा कसा असेल काय. तर नयन आमच्याकडे यायला लागला, गावी आला तो पहिल्यांदाच आला. मग ती दोघं जण एकत्र बसायची, अभ्यास करायची. ते साइन लँग्वेजचं तो शिकवायचा, त्यांचा अभ्यास असायचा. तो पण इंग्लिशमधूनच सगळं ते साइन लँग्वेज इंग्लिशमधून शिकवायला लागला तिला. त्यामुळे तिला खूप म्हणजे हुशार झाली ती. आणि मग सगळ्यांना समजायला लागलं की आमची मुलगी कधीच बाहेर पडायची नाही, त्याच्या निमित्ताने ती बाहेर जायला लागली. आणि त्यानंतर तिच्या आई वडील आम्हाला म्हणाले आता तुम्ही लग्न करून द्या. म्हटलं हो नाही, आता काय, हे काय तिचं वय नव्हतं ना 15 वर्षाच्या लग्न करून देणं म्हणजे. आणि मग तिचे आई बाबा आमच्या खूप वर्ष मागे लागलेले, लग्न करा. मग आम्हीच आता नको. नंतर ते म्हणायचे आम्हाला की आम्हाला हसतात लोक की ती दोघं जण फिरतात असं. पण आम्ही म्हणायचं असं काय नाही, त्यांचं प्रेम इतकं स्वच्छ आणि इतकं निर्मळ आहे. तिला प्रत्येक गोष्ट समजायची, त्याला प्रत्येक गोष्ट समजायची. म्हणजे सांगितलं ना की ती गोष्ट ते अगदी हे करायचं की नाही, हे आपल्याला सांगितलं, हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे, हे त्यांना इतकं. आणि मग नयन ते डेकोरेशनचं, तो मुंबईला हॉटेलमध्ये कामाला होता. तिथे पिझ्झा, ते कॉकटेल मग हे सगळं ते बनवायचा तो. आणि तिथे तो होता 1-2 वर्ष. त्याचं ते सेविंग करायचं, त्याचा स्वभाव, त्याचा अभ्यास करायचं हे. आणि मग आम्ही असं ठरवलं की 2-3 वर्ष तो आमच्या बरोबर राहिला आमच्यात. म्हणजे सगळं त्याचं आम्ही हे केलं की नाही, हा मुलगा आमच्या मुलीला सुखी ठेवू शकतो, तीही त्याच्याबरोबर सुखी राहू शकते. त्यावेळेला मग आम्ही त्या दोघांचं लग्न करून देण्याचा निर्णय घेतला.
कुटुंबियांच्या संमतीनं दोघांचा विवाह झाला. मूळ आमचं जळगाव जरी असलं तरी आम्ही कित्येक वर्ष इथे जामसंड्यात स्थायिक असल्यामुळे आम्ही जामसंड्यातच राहतो. आमचं आता म्हणजे सगळं इथेच असतं, म्हणजे देवगड तालुका आम्ही इथेच आहे. जळगाव वगैरे आमचं असं आम्ही जाऊन येऊन असतो तिथे. आणि हा मुलगा पण आम्हाला मिळाला तो आमच्याच तालुक्यातला, मुटाड गावातला, आणि इतका चांगला छान मुलगा. तो आमच्या मुलीला सुखात ठेवू शकेल, जवळचा, म्हणजे आमच्या मुलीवर आमचं लक्ष राहील इतकं. म्हणजे आम्हाला जेव्हा खात्री पटली की हा मुलगा, ह्याच्या घरातली माणसं ही माझ्या मुलीला चांगलं ठेवू शकतील, चांगलं सांभाळू शकतील, त्याच वेळेला आम्ही लग्न करून द्यायचा हा निर्णय घेतला. आणि माझ्या साक्षीचा हात मी त्या मुलाच्या हाती सोपवला. त्यांच्या घरच्यांच्या स्वाधीन केलं मी माझ्या लेकीला. कारण खरोखर मला जेव्हा खात्री पटली की हा मुलगा माझ्या मुलीला सुखात ठेवू शकेल आणि खरंच सुखात ठेवू शकेल, त्यांचं जे काय बॉन्डिंग आहे किंवा त्यांचं म्हणजे आम्हाला जेव्हा समजलं ना की त्यांचं पुढे जे काय करायचं आहे ना ते त्यांनी आधीच ठरवून ठेवलं आहे की आपल्या मुलांसाठी पण काय करायचं, त्यासुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी आत्ताच ठरवून ठेवलेल्या आहेत. हे सगळं बघितल्यानंतरच आम्ही आमची मुलगी, म्हणजे जिला आम्ही फुलासारखं जपलं, म्हणजे मी कुठेही शाळेतही तिला पाठवलं नाही, तर ती मुलगी आहे तिथे शाळा कशी असेल, तर तिथे मी ती राहील की नाही, तिथे कसे असतील शिक्षक, कसं असेल तिथलं वातावरण, त्यामुळे तिचं शिक्षण झालं नाही. मी जर तिथे तिला ठेवलं असतं मूकबधीर अलियावर जंगला किंवा मूकबधीर विद्यालय, तर आज ती चांगली शिकलीही असती. थोडंसं तिचं नुकसान म्हणजे आमच्यामुळेच झालं की आम्ही तिला कुठे न ठेवल्यामुळे. आज ही जोडी लग्न सोहळे, साखरपुडा, वाढदिवस, गृहप्रवेश, बारसे अशा विविध कार्यक्रमांसाठी आकर्षक डेकोरेशन करते. स्टेज, फुलांची सजावट, बलून आर्ट, फोटो पॉइंट आणि थीम डेकोरेशन मध्ये त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आमच्या गणपतीची सजावट आणि दुसरं म्हणजे त्यांचं स्वतःचे रील्स बनवायला लागलेत, फनी व्हिडिओज, सगळं दोघं जण. म्हणजे आम्ही काहीही मदत न करता ते स्वतःच एडिटिंग वगैरे करायचं मोबाईलवर ते हे बनवायचं. आणि ते सगळ्या म्हणजे सगळ्या बाबतीत हुशार आहेत ते दोघं पण मुलं. विशेष म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान त्यांच्यात एकही शब्द उच्चारला जात नाही. फक्त हातवारे, नजरेतील संकेत आणि एकमेकांवरील विश्वास यांच्या जोरावर ते काम करतात. कोणत्याही मोठ्या संस्थेत प्रशिक्षण न घेता त्यांनी YouTube, Facebook आणि इतर सोशल मीडिया माध्यमांद्वारे ही कला शिकली. आज ते स्वतःच्या कामाचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करतात आणि त्याच माध्यमातून त्यांचा नवीन ग्राहकही मिळवतात. म्हणजे आम्ही असं म्हणतो की गॉड गिफ्ट म्हणतात, तसं नयनतीच्या आयुष्यात आला, नयनच्या आयुष्यात आमची साक्षी. आणि आज आम्हाला खरं तर आई बाबा म्हणून आमची मुलगी, आमची मुलगी म्हणून नाही, आम्ही तिच्या आई वडील आहोत म्हणून आम्हाला लोक ओळखतात की ही साक्षीचे आई बाबा, हे नयनचे सासू सासरे, असं म्हणून आम्हाला लोक ओळखतात. त्याबद्दल आम्हाला फार अभिमान वाटतो, फार. तुम्हाला जर डेकोरेशनचं त्यांचं काम बघायचं असेल तर साखरपुडा, बारसं, लग्नाचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं डेकोरेशन करायचं असेल तर तुम्हाला जसं हवं तसं ते करून देतात. तुम्ही त्यांचा नंबर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, त्याच्यावर तुम्ही हे करू शकता आणि त्यांना कॉन्टॅक्ट करू. हां, त्यांचं ह्याच्यावर पण फेसबुकवर पण, इंस्टाग्रामला पण त्यांची ID आहे. हां, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे फोनवर आमच्याशी बोलू शकता, आमचे नंबर आहेत त्याच्यावर. आणि तुम्हाला जर काय आणखीन माहिती असेल त्यांना मेसेज टाकून तुम्ही त्यांच्याशी तसंही बोलू शकता. डेकोरेशनचे साहित्य दुचाकीवर घेऊन गावोगावी फिरणारी ही जोडी उन्हाची पावसाची तमा न करता ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मेहनत घेते. त्यांचा संसार शब्दांनी नाही तर विश्वासानं उभा राहतो. प्रत्येक फुलात, प्रत्येक रंगात आणि प्रत्येक सजावटीत त्यांचं प्रेम, जिद्द आणि कर्तृत्व उमलतं. त्यांनी जगाला एकच संदेश दिलाय: भावनांना शब्दांची गरज नसते, जिद्द आणि कर्तृत्वच माणसाची खरी भाषा असते. कोकण सात लाईव्हसाठी स्वप्नील लोके, देवगड. सावंतवाडी सालईवाडा परिसरात भर दिवसा महिलेच्या गळ्यातील सोन्याचा दागिना खेचून पळून गेलेल्या 2 अट्टल चोरट्यांना सावंतवाडी पोलिसांनी कोल्हापूर कारागृहातून ताब्यात घेतलं आहे. रविवारी त्यांना सावंतवाडी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना 20 जुलैपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वैभव नारायण अडोळे आणि करण गोरखनाथ जगधने अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीला गेलेला सोन्याचा दागिना हस्तगत केला आहे.
10 जून 2026 रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास सालईवाडा येथील रहिवासी रंजना ठाकूर या आपल्या इमारतीखालून रस्त्यावरून चालत जात असताना 2 अनोळखी तरुणांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचा दागिना जबरीने खेचून मोटरसायकलवरून पलायन केलं होतं. या घटनेनंतर काही दिवसातच कोल्हापूर परिसरातही अशाच प्रकारचा गुन्हा घडला होता. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. तेथील पोलीस तपासादरम्यान आरोपींनी सावंतवाडीतील गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून सावंतवाडी पोलीस निरीक्षकांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील व त्यांच्या पथकानं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आरोपींना कोल्हापूर कारागृहातून ताब्यात घेतलं. या गुन्ह्यात आरोपींची ओळख परेड करावयाची असल्यानं त्यांना चेहऱ्यावर मास्क लावून न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सावंतवाडी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रावरील गाजलेल्या कॉपी प्रकरणाच्या तपासात नवे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. मुख्य सूत्रधार म्हणून अटक करण्यात आलेले उंबर्डे विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय राठोड यांच्या चौकशीत आणखी दोघांचा थेट सहभाग समोर आला असून त्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचाही समावेश असल्याची माहिती पोलीस तपासातून पुढे आली आहे. या प्रकरणात आणखी काही जणांची चौकशी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यापूर्वी या प्रकरणात संबंधित विद्यार्थ्याचे पालक, मुख्याध्यापक संजय राठोड, पर्यवेक्षक संजय आडे आणि पुरवण्या लिहिणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर 15 जुलै रोजी पोलिसांनी संजय राठोड यांना अटक केली. गेल्या 2 दिवसांपासून त्याची कसून चौकशी सुरू असून त्यातून तपासाला महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आहेत. पोलीस तपासानुसार परीक्षा केंद्राबाहेर उभे असलेल्या एका वाहनात बसून संबंधित विद्यार्थ्यांच्या 7ही पुरवण्या लिहिण्यात आल्या. यापैकी 3 पुरवण्या एका अल्पवयीन मुलानं तर उर्वरित 4 पुरवण्या संजय राठोड यांनी गुगलच्या मदतीनं लिहिल्याचं निष्पन्न झालं आहे. परीक्षा केंद्रातील पर्यवेक्षक संजय आडे आणि एम लाड यांनी व्हॉट्सअपद्वारे प्रश्नपत्रिकेतील प्रश्न बाहेर पाठवल्याचंही तपासात समोर आलं आहे. या प्रकरणातील अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी पोलिसांनी नोटीस बजावली असून त्याच्याकडूनही माहिती घेण्यात येणार आहे. तपास जसजसा पुढे जात आहे तशी या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून आणखी काही जणांचा थेट किंवा अप्रत्यक्ष सहभाग उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे. या प्रकरणातील अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी पोलिसांनी नोटीस बजावली असून त्याच्याकडूनही माहिती घेण्यात येणार आहे. तपास जसजसा पुढे जात आहे तशी या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून आणखी काही जणांचा थेट किंवा अप्रत्यक्ष सहभाग उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे. दरम्यान विभागीय कोकण मंडळाच्या चौकशी अहवालात 25 पैकी 24 जणांवर ठपका ठेवण्यात आला होता. त्यापैकी 3 विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता तपासादरम्यान आणखी एका व्यक्तीचं नाव समोर आल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव करत आहेत. माडखोल डुंगेवाडी ते सापळे स्टॉप या रस्त्याची डागडुजी आणि साफसफाई ग्रामस्थांनी श्रमदानानं केली. विद्या विकास मंडळ संचलित श्रीमती नीता निळकंठ दीक्षित महिला महाविद्यालय देवगड यास मान्यता मिळाली आहे. कोकणात विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे पहिलं महिला महाविद्यालय असणार आहे. 5-6 महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेजेस काढण्यासंबंधी एक जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यावेळेचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक तालुक्याला कोणतं कॉलेज देणार आहे ते तालुकावार त्यांनी दिलं. त्यामध्ये
आमच्या देवळ तालुक्यासाठी त्यांनी SMBT महिला कॉलेज हे केलं. नाही, त्यांनी अर्ज करावे त्या तालुक्यातल्या महिला कॉलेजसाठी होम सायन्स, BSc होम सायन्स. तर हे अर्ज आल्यानंतर खरं म्हणजे आमचं काय आमच्या वाचनात ती जाहिरात नव्हती, पण प्रमोद केदाराने ती वाचली होती. आणि शेवटचे 2 दिवस राहिलेले असताना त्यांनी आम्हाला कळवलं की अशी जाहिरात आली आहे, तुम्ही अर्ज करा. आम्ही अर्ज केला. 2 दिवस राहिले असतो. ऑनलाईन सगळी प्रक्रिया होती. आम्ही अर्ज केला. अर्ज केल्यानंतर मग त्याचा प्रवास म्हणजे सुरू झाला. अर्ज केल्यानंतर क्वेरी, कॅटेगरी, कंप्लायन्स हे सगळे विषय होतात. आणि कमिट्या आल्या. 2 वेळा कमिटी आली. SMBT महिला गेल्या 2 वेळा कमिटी आल्यानंतर फायनली त्यांनी आम्हाला हा दिला, म्हणजे शिफारस केली. पण त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला काही त्रुटी होत्या म्हणून आम्हाला परत बोलवलं. आणि मग आम्ही तिथे जाऊन SMBT चर्चेच्या तिथे त्यांचं मुख्य कार्यालय आहे तिथे गेलो. आणि मग त्या त्रुटीची पूर्तता घेऊन तो प्रस्ताव शासनाकडे गेला. आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आमचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील त्यांचे सगळे स्टाफ यांनी अतिशय आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि देवेंद्र फडणवीसांच्या हातात शेवट हा असंही करायचा. त्यांनाही त्यांनी चंद्रकांतदादांनी स्वतः शिफारस केली. आणि दुसरं म्हणजे आमच्या ह्या कॉलेजसाठी कोणाचाही अर्ज नव्हता. त्यामुळे आमचा एकमेव अर्ज होता. पण त्या सगळ्याच्या मुख्यमंत्री चंद्रकांतदादा सगळ्यांचं सहकार्य लागलं. आणि आम्हाला शासनाचा या 30 जून 2026ला आला. आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या महाविद्यालयांना परवानगी दिली त्याची यादी आली. त्याच्यामध्ये पहिलंच नाव आमच्या कॉलेजचं होतं. आता ह्या कॉलेज झाल्यानंतर त्याला जो खर्च आणि हा सगळा आहे त्यावेळी आम्ही दाते बघत होतो. आणि आमचेच मित्र निरंजन दीक्षित त्यांनी कॉलेज आमच्या ह्या संस्थेला ह्या त्यांच्या आईचं नाव देण्याच्या त्यांनी 40 लाखाची सुरुवातीला देणगी दिली. 40 लाख रुपये. आणि त्यांचं नाव द्यायचं आमच्या संस्थेमध्ये ठरवलं. आता ह्यामध्ये त्यांचं श्रीमती नीता निळकंठ दीक्षित महिला कॉलेज असं आता नाव एक विद्याविकास मंडळ आमची संस्था आहे. ते संचालित ते नीता निळकंठ दीक्षित महिला विद्यालय असं त्याचं नामकरण होईल. तर हे झाल्यानंतर आता पुढचं जे आहे पुढची पायरी म्हणजे शासन ज्ञान झाल्यानंतर सुद्धा विद्यापीठाची संलग्न व्हायला लागतं. विद्यापीठाचं ॲप्लिकेशन लागतं. आणि ती प्रक्रिया सुरू झाली. मग शासनाचे जॉईंट डायरेक्टर पनवेल लागतात. त्यांची परवाना अर्ज टाकला. आणि मग विद्यापीठाचं आम्हाला संलग्नीकरणाचं पत्र काल आलं. म्हणजे आता आम्ही अधिकृत विद्यापीठाचं नाव घेऊन तिथे आपण कॉलेज सुरू करू शकतो. पहिलं त्याचं त्यांनी दिलं आहे. हे पहिलं ॲप्लिकेशन लेटर आहे. त्याच्यानंतर ती सगळी पूर्तता प्रक्रिया सगळी व्हायची. आम्हाला एक जाणीव आहे की आमचं पायाभूत सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर हे तेवढं त्यांच्या ह्याच्याप्रमाणे नाही. पण तरी आम्ही ते सगळं उभं करतो. आपण पाहता की त्या कॉलेजच्या आपल्या बिल्डिंगचं कामही आम्ही सुरू केलं. तेही महिन्यात पूर्ण होईल. आणि असे सगळे विषय सुरुवातीला येणार आहे. पण सुदैवाने आमच्या आता टीम जे आहेत हे ते सगळं करणार आहे. आम्ही काय त्यातले कॉलेज ह्या विषयात आम्ही नवीन होतो. कॉलेज सुरू करण्यासाठी जे जे काय काय लागतं ते बलवान सर BEd कॉलेज काढलेले तिथे आहेत. आम्हाला याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी कारवाई प्राचार्य मिळणं. आणि ते सुदैवाने आमच्या इथल्याच प्राचार्य विमल बलवान ज्या HOD होत्या कॉलेजला आमच्या देवळच्या कॉलेजला त्या आम्हाला प्राचार्य म्हणून राहायला त्यांनी संमती दिली. आणि हे बलवान मॅडम इथे सोमण सर आहे म्हणजे रिटायर झाले. ह्या सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत ना हे सगळे तांत्रिक गोष्टींना सहकार्य करणारे सोमण सर आहे. नंतर अभिषेक आहे. हे सगळ्यांनी हा प्रयत्न करू. आज आम्हाला ते कॉलेज सुरू करायचं आम्ही सुरू करतो आणि अशी जाहिरात देऊ शकतो. तोपर्यंत आम्ही कॉलेज सुरू होणार आहे असं सांगतो. अधिकृत जाहिरात करता येत नाही. तर ते आता अधिकृत जाहिरात म्हणजे अधिकृतपणे आता म्हणून तुम्हाला पत्रकारांसमोर आता हे सांगतो की आता आमचं कॉलेज आमचा मानस आहे की 1 ऑगस्ट 2026ला हे कॉलेज सुरू करायचं. 120 विद्यार्थी संख्या विद्यार्थिनी आणि हे कॉलेज आहे विद्यार्थिनींचं. कुठलंही मेल स्टुडंट त्याच्यामध्ये असणार नाही. त्यामुळे विद्यार्थिनींचंच हे कॉलेज आहे.
आणि 120 इतके कॅपॅसिटी आहे. आता SNDT आपल्या भागात नव्हे, हे संपूर्ण कोकण भागामध्ये BSc होम सायन्स घेणारे हे आमचं पहिलं कॉलेज आहे. हे आमच्या जिल्ह्यात नाही, रत्नागिरी जिल्ह्यात नाही असं आहे. ठाणा पालघरमध्ये काही याच्यात दुसरे SNDTचे दुसरे फॅकल्टी असतात, पण होम सायन्स नाही. त्यामुळे होम सायन्स घेणारे आमचं पहिलं कॉलेज. आणि आता त्यामुळे कॉलेज सुरू होतं आहे आता. आणि त्याच्यासाठी आपल्याला बोलावलं आहे की जाहिरात वगैरे माध्यमातून आता ह्याच्यामध्ये कोणते कोर्स घेणार आहेत, कोणते कोर्स घेणार आहेत त्याची माहिती आम्ही आता त्या ह्याच्यात त्यांनी दिली आहे परवानगी, त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की म्हणजे कोण ॲडमिशन घेऊ शकतो की 12वी आर्ट्स कॉमर्स सायन्स हे ज्यांचं झालं किंवा HSC ह्याचं आम्ही MCA ते जे आहे टेक्निकल कॉलेज ते घेऊ शकतो. पण त्याच्यामध्ये सायन्स बॅकग्राऊंड जे घेतलेले ते सायन्स BSc होम सायन्सचा डायरेक्टर न्यूट्रिशन हा जो कोर्स आहे तो BSc होम सायन्सचा त्यालाच ॲडमिशन घेऊ शकतो. BSc म्हणजे 12वी सायन्स घेतले. बाकीचे जे 2 कोर्स आम्ही ते ठरवतो घेणार आहोत ते कोर्स आहेत. एक आहे टेक्स्टाईल सायन्स आणि फॅशन डिझाईन हा इथे चालणारा कोर्स आहे. मला सुद्धा आता ते दिसायला लागलं. आणि तिसरा कोर्स आहे रिसोर्स मॅनेजमेंट आणि इंटेरियर डेकोरेशन. SNDT हे फार जुनी संस्था आहे, हे माहिती आहे. महर्षी कर्व्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. आणि त्याच्यामध्ये महिलांना सबलीकरण, महिलांसाठी वेगळं असं त्यांचे अनेक आहेत. आता आम्ही हे 3च घेतो आहे. पण पुढच्या काळात भविष्य काळात हे आम्हाला त्यांनी असंच सांगितलं नाही की SNDT तुम्ही एकदा इकडे झाला म्हणजे तुमचं संलग्न झालं की तुम्हाला खूप वेगवेगळे कोर्सेस, शॉर्ट टर्म कोर्सेस, लॉंग टर्म असे शॉर्ट कोर्स घेता येतो. त्यामुळे आता आम्ही हे 3 कोर्स देतो आहे. त्यात डायरेक्ट न्यूट्रिशन हा 12वी सायन्सच्या मुलींसाठी आहे आणि उरलेले 2 आहेत त्या आर्ट कॉमर्स सायन्स कोणी त्याच्यावर ते घेऊ शकतात. रिसोर्स मॅनेजमेंट, इंटेरियर डिझाईन आणि टेक्स्टाईल सायन्स आणि फॅशन डिझाईन असे हे आणखी 2 कोर्स आहेत. आता त्याला लागणारे फॅकल्टी आता हे स्वतः MSc ह्या आहेत, त्यामुळे सायन्सच्या विषयात काही लागत नाही त्या विषय आहेत. पण आणि सुद्धा फॅकल्टी सुरुवातीला आमची कल्पना आहे की एकच वर्ग एकच हा चालेल, कारण ह्या तिन्ही काही कॉमन हे आहेत विषय. इंग्रजी असेल, कॉन्स्टिट्यूशन असेल, हे कॉमन आहे. ते सगळी मुलं एका ठिकाणीच असते आणि त्यांच्या विषयात आता बघायचं की ते टेक्स्टाईलला अडचण होते. आम्ही आता मागवतो आहे आता यांच्यावरती भिन्न ठिकाणचं BTech झालेलं असे पाहिजे, तर ते सुद्धा फॅकल्टी मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही ते नाहीतर CHD असावं म्हणजे आपल्याला इन्क्लाबोर्ड बेसिसवर असे काही घेणं, तर एखादा तरी कायमचा असा लागतो तो आता आम्ही जाहिरात देतो आहे. जाहिरातीतून ते फॅकल्टी नक्की मिळते हे आहे. तर हे आमचा सगळा असा विषय आहे. त्याच्यामध्ये काय प्रवेश शिक्षण सांगितलं विद्यापीठात करणार तर आम्ही सोमवार मंगळवारी जाणार विद्यापीठात आणि हे सगळं कुठले प्राध्यापक काय कुठले घ्यायचे काय करायचं. आता पुस्तक काढल्यानंतर सुद्धा 5-7 पण ते सगळे सायन्स साईडचे होते. सायन्स साईडचे आणि अर्ज केले हे करण्यासाठी. पण ठीक आहे आपल्याला काय ऐकलं पाहिजे हे असं सगळे विषय आहे. आणि त्याच्यामध्ये महिलांसाठी कॉलेज असल्यामुळे आता किती नक्की हे मिळणार हे हा आता सांगते आम्ही गेल्यानंतर. पण त्याला स्कॉलरशिप आहे गव्हर्नमेंटची. त्याला मुलींसाठी शिक्षण मोफत मुलींना त्याच्या घरी 30,000 परतावा असतो असं आम्हाला विद्यापीठात सांगितलं. आता प्रत्यक्षात त्यांचं मिळेल. त्याबरोबर त्याशिवाय स्कॉलरशिप असते, त्याशिवाय मागासवर्गीय आणि त्याच्या त्यांनाही असते. इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लाससाठी सुद्धा परतावा आहे. म्हणजे 8 लाखाचं उत्पन्न ज्यांचं आहे आणि तो उत्पन्नाचा दाखला आणायचा ओपनसाठी. बाकी ज्यांचं आहे त्यांना मिळणार. महिला विद्यापीठ ते 16 साली भारतरत्न महर्षी पंडित केशवकर्णी यांनी स्थापन केले. सुरुवातीला त्यांचं नाव इंडियन वुमेन्स युनिव्हर्सिटी असं होतं. पण 1936 साली आकर्षित MPU त्यावेळी काळात 1 लाख रुपये दिले. त्यानंतर त्याचं नाव श्रीमती नथुराई दामोदर आकर्षित महिला
विद्यापीठाशी ॲफिलिएटेड असलेली कॉलेजेस बऱ्याच राज्यात आहेत. म्हणजे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, दमण, गुजरात, महाराष्ट्र, त्या बऱ्याच राज्यात, बिहारमध्ये पण. आणि जवळजवळ 50,000 विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये ॲडमिशन घेतले. म्हणजे बरेचसे प्रोग्राम्स आहेत, PG प्रोग्राम्स आहेत, BA, BSc, BCom, MCom, प्युअर सायन्स आहेत, होम सायन्स आहेत, बरेच. त्यापैकी आपल्याला जे मिळालं ते BSc होम सायन्स. आणि BSc होम सायन्ससाठी बरेचसे स्पेशलायझेशन. त्यातलं आम्ही फक्त 3 निवडले. म्हणजे न्यूट्रिशन डायटिक्स म्हणजे हे एक स्पेशलायझेशन, फूड सायन्स न्यूट्रिशन असं एक स्पेशलायझेशन असतं, फूड सायन्स अँड क्वालिटी कंट्रोल असं एक स्पेशलायझेशन असतं, न्यूट्रिशन डायटिक्स असंही असतं, रिसर्च मॅनेजमेंट आणि इंटिरियर डिझाईन, एक्सरसाइज सायन्स अँड फॅशन डिझाईन. पण आपल्या इथलं जे चालेल असं वाटलं ना, ते 3 आपल्या संस्थेनं सिलेक्ट केलेले आहेत विषय. त्या SMBT विद्यापीठाचं जे मोठं आहे तो संस्कृता स्त्री पराशक्ती, म्हणजे एनलायटन वुमन ॲज अ सोर्स ऑफ इन्फायनाईट स्ट्रेंथ. सुशिक्षित स्त्रीमध्ये भरपूर शक्ती असते अशा अर्थानं ते जो मोठा आहे त्या मोठोनुसार त्याचं. गणेशोत्सवास केवळ 2 महिने राहिले असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश मूर्ती शाळांमध्ये लगबग वाढली आहे. मूर्ती बनवणं, मातीकाम, मूर्ती शेडिंग सुरू आहे. वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी येथील मूर्तिकार हेमंत मटकर यांच्या गणेश मूर्ती शाळेतही लगबग सुरू असून येथे लगदा, टिश्यू पेपर, गोमय शेण आणि मातीपासून गणेश मूर्ती बनवल्या जातात. या मूर्तींना पुणे, मुंबई, कोल्हापूर येथे मोठी मागणी आहे. या गणेश मूर्ती शाळेत बचत गटांच्या महिलासुद्धा मूर्ती बनवतात. दरवर्षीप्रमाणे दसऱ्याला मूर्त करतो आणि चांगल्या पद्धतीने माझं काम होतं, त्याच्यामुळे मागणी पण भरपूर आहे. आणि त्याचप्रमाणे मी टिश्यू पेपरपासून गेल्या वर्षी थोडे बनवले, यावर्षी जास्त लोड देऊन बनवले. याच्यातल्या मूर्त्या मी 100 मूर्त्या पाठवल्या मुंबईला टिश्यू पेपरच्या. तसंच लगद्याच्या मूर्त्या मी पाठवल्या, ते पहिल्यापासून आहे 3-4 वर्ष लगद्याच्या मूर्त्या. आणि त्याच्यात खास आकर्षण म्हणजे माझं गोमयचं आहे, गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून बनवलं, इको फ्रेंडली मूर्ती. टिश्यू पेपर हा आम्ही बाहेरून आणतो, पावडरप्रमाणे मागवतो आणि नंतर आम्ही स्वतः व्हायटिंग पावडर टाकून टिश्यू पेपरची पावडर बनवून मग त्याच्यावर या मूर्त्या बनवतो. आतमध्ये फक्त खडागम वापरतो. तसंच याचं आपलं लगद्याचं स्वतः आम्ही ते लगदा बनवतो. हवा असले तर विकतही लोकांना देतो, पुरवतो आम्ही. आणि आज सध्या तर आमच्या सर्व मूर्त्या सध्या लगद्याच्याच चालू आहेत, मोठ्या 5-6 फुटापर्यंत. पहिलं मी सुरुवातीला टिश्यू पेपरच्या बनवल्या, मुंबईतली ऑर्डर होती विले पार्लेची, तिथे पाठवले, 100 मूर्त्या पाठवल्या. आणि आत्ता जी दुसरी लगद्याचे चालू आहे ते लगद्याचे मी त्यानंतर मग लगद्याच्या बनवायला घेतले, ते थोडे मुंबईला पाठवले. आता कालच येऊन एक गोव्यावाला गेला आहे पार्टी, त्याला पेंटिंगमध्ये पाहिजे. मी बोललो पेंटिंग शक्य होणार नाही, तरी पण जर झालं तुझा माणूस असेल तर मी पेंटिंग करून देतो. महिला आज माझ्याकडे 4 वर्ष आली, 4-5 वर्ष. बचत गटांना महिलांना मी एकत्र बोलून त्यांच्याकडून हे त्याला ट्रेनिंग पहिलं दिलं 3 महिन्याचं, आणि ते चांगल्या पद्धतीने इथे काम करत आहेत. जे हो तसं फिनिशिंग काम किंवा जोडणं, साच्यातून डायमधून संपूर्ण काढणं, इतर सर्व कामं ते करतात आणि आपलं असं काम समजून ते काम करतात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.